बाळापूर तालुक्यात येत असलेल्या ग्राम सोनाळा येथून वीट भट्टीला लागणारी माती घेऊन बाळापूर हाता या परिसरात बोरगाव वैराडे हातरुण या मार्गाने 40 ते 50 ट्रक दररोज ओव्हरलोड भरून जात असतात, त्यामुळे बोरगाव वैराडे ते हातरुण रस्त्याची अत्यंत दुर्दशा झाली आहे। रस्त्यावर ठिकठिकाणी मोठमोठे खड्डे पडले असून हा रस्ता धोकादायक बनला आहे। अकोला ते हातरुण मार्गे धामणा ही संध्याकाळची एसटी बस दिनांक 10 जून संध्याकाळी हातरुण मुख्य बस स्टँड नजीक असलेल्या मोठ्या खड्ड्यामध्ये अडकली, त्यामुळे हा मुख्य मार्ग 4 घंटे ठप्प झाला होता। ट्रॅक्टर लावून बस काढण्याचा प्रयत्न हातरुण नागरिकांच्या माध्यमातून करण्यात आला, परंतु मोठ्या खड्ड्यात फसल्याने ही बस निघाली नाही। परिणामी जेसीबीच्या सहाय्याने बस काढण्यात आली। हातरुण ते बोरगाव वैराडे या मार्गावर पडलेल्या मोठमोठ्या खड्ड्यांमुळे हा मार्ग चाळणी झाल्याने रस्त्याचे डांबरीकरण करण्यासाठी ग्रामस्थ संतप्त झाले आहेत। MCA न्यूज करिता काजी मेहंदी हसन, बाळापूर, हातरुण।